Okay, so good afternoon, all of you. So I think in the previous session we start to discuss about harmony with the body. Before that, we finished the point, the harmony in a self, I, and now we are going to discuss about the harmony with the body. And this is the chart. This chart will differentiate between these two things, self, I, and the body, in terms of need, time, quantity, activity, and the responses. So, we already discussed these things here. Then, what is the current situation and what is the gross misunderstanding in every human being? That thing I think we discussed in the previous session. So actually, let me try to discuss that the current situation in this situation, or in human, all human being are considered like that the body is everything. But now you all are at this stage, you can see self and body differently. You know the need of a self and body is different. But nowadays, all human being having a very big misunderstanding, and that misunderstanding is that human being think like that if the physical facility is more, then we will become happy. But let me clear that a point here: the physical facility is a need of a body, and the happiness is a need of a self. So with the physical facility, more physical facility, we cannot fulfill the requirement of a self. You can fulfill the requirement of a body. म्हणजे ज्या वेळेस आपण ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या बघतोय, त्यांची गरज वेगवेगळी आहे. पण आज सगळे मानव काय समजून चाललेत, की ज्या वेळेस आपल्याकडे खूप फिजिकल फॅसिलिटी आहे म्हणजे आपण आनंदी राहू शकतो. परंतु त्यांच्या हे लक्षात येत नाहीये की फिजिकल फॅसिलिटी ही बॉडीची रिक्वायरमेंट आहे. मग फिजिकल फॅसिलिटी सेल्फची रिक्वायरमेंट कशी कंप्लीट करेल? सेल्फची रिक्वायरमेंट तर वेगळी आहे. म्हणजे हे लक्षात येणं गरजेचं आहे की मोर फिजिकल फॅसिलिटी विल नॉट कंप्लीट द रिक्वायरमेंट ऑफ अ सेल्फ. पण मोर फिजिकल फॅसिलिटी मुळे आपल्याला बॉडीची रिक्वायरमेंट फक्त कंप्लीट करता येते, सेल्फची नाही. आणि हॅपीनेस इज द रिक्वायरमेंट, और इज द रिक्वायरमेंट ऑफ अ सेल्फ इज दॅट. आणि या मिसअंडरस्टँडिंगमुळं कोणत्या, की जर आपल्याकडे खूप फिजिकल फॅसिलिटी आहे म्हणजे आपण आनंदी राहू शकतो, या मिसअंडरस्टँडिंगमुळं सर्व समाज हा फिजिकल फॅसिलिटी अनलिमिटपर्यंत ॲक्युमुलेट करत चाललेला आहे. सगळेजण त्या फिजिकल फॅसिलिटीच्या बाबतीत, कारण त्यांना त्यांचा गैरसमज कुठं आहे की फिजिकल फॅसिलिटी जर जास्त असेल तर आनंदी राहू शकतो, म्हणून सगळेजण फिजिकल फॅसिलिटी मिळवण्याच्या पाठीमागं पळतायत आणि त्याची असीमित अनलिमिटेड ॲक्युमुलेशन होत चाललेलं आहे. पण त्याच्यामुळं आनंदी होण्याच्या ऐवजी काय होतंय, दुःखी होत आहे. दॅट इज द पॉइंट, दॅट इज द मिसअंडरस्टँडिंग इज दॅट. And now you know the difference between self and body, so definitely that current situation you can easily understood. This is my point is that. Okay, and now let's we try to, I think you have already read that the things in the previous session, and now we discuss that the half part, and that is nothing but the harmony in a self. And now we are going to discuss about that harmony in a body. Now as we know that the body is an instrument, त्याला एक साधन म्हणलं गेलेलं आहे. मग हे कशाचं साधन आहे, तर ते आयचं साधन आहे. म्हणजे आयला जी काही ऍक्टिव्हिटी करायची आहे ते बॉडीच्या मार्फत ऍक्टिव्हिटी केली जाते. म्हणजे आयला हे माहीत आहे दॅट आय नो द थिंग्स, आय नो द इम्पॉर्टन्स ऑफ अ बॉडी. म्हणजे आयला बॉडीचं इम्पॉर्टन्स माहीत आहे. बॉडी जर असेल तर तिथं त्या ठिकाणी आय असू शकतो, सेपरेट आय असू शकत नाही. दॅट आय नो दिस थिंग्स. म्हणजे जे काही आयचं डिसिजन असेल, जे काही आईला कुठली ऍक्टिव्हिटी करायची असेल,
definitely I always take help from body. मग आईला हे माहीत आहे, म्हणजे आपल्याला आईला हे माहीत आहे की बॉडी असणं, आपल्याबरोबर असणं हे जर गरजेचे असेल तर त्याच्याबरोबर बॉडीच्या बाबतीमध्ये काही रिस्पॉन्सिबिलिटी ह्या आईच्या आहेत आणि ह्या आईला माहीत असणं गरजेचं आहे. मग त्या बॉडीच्या बाबतीत कोणत्या रिस्पॉन्सिबिलिटी आईकडे आहेत आणि त्या कोणत्या रिस्पॉन्सिबिलिटी आईला माहीत असणं गरजेचं आहे, दॅट दॅट वी आर गोइंग टू डिस्कस टुडे. So we know that the self I is a conscious, where the body is a material, physical, chemical things, physiochemical things म्हणतो आपण, बरोबर आहे. सो वी नो दॅट द बॉडी इज अ इन्स्ट्रुमेंट ऑफ आय. ते एक साधन आहे आयचं. आय यूज बॉडी, म्हणजे प्रत्येक वेळेस आय काय करतो, बॉडीचा यूज करतो. टू सी समथिंग, काही बघण्यासाठी, टू डू समथिंग, काही करण्यासाठी, ऑर टू एन्जॉय समथिंग, एन्जॉय करण्यासाठी. मीन्स फॉर एव्हरी ॲक्टिव्हिटी, फॉर मोस्ट ऑफ द ॲक्टिव्हिटी आय यूज द बॉडी. नाव इट इज अ रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ अ सेल्फ. मग जर आय प्रत्येक मोस्ट ऑफ दी गोष्टीमध्ये जर बॉडीचा यूज करत असेल तर ती आयची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. कोणती? इट इज द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ आय टू नर्चर, म्हणजे त्याचं पोषण झालं पाहिजे, बॉडीचं पोषण झालं पाहिजे, ही आयची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. म्हणजे बॉडीला पोसणे ही आयला माहीत असलं पाहिजे, हे आयला लक्षात असलं पाहिजे, ही त्याची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. प्रोटेक्ट द बॉडी, मग ह्या बॉडीचं प्रोटेक्शन करणं पण आयची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. अँड द राईट युटिलायझेशन ऑफ अ बॉडी, दीज आर द 3 रिस्पॉन्सिबिलिटीज ऑफ आय टुवर्ड्स द बॉडी. ज्या अर्थी आयला बॉडीचा यूज करायचा आहे त्या अर्थी आईकडे बॉडीच्या बाबतीत काही रिस्पॉन्सिबिलिटी आहेत आणि त्या रिस्पॉन्सिबिलिटी कोणत्या आहेत? टू नर्चर द बॉडी, बॉडीला पोसणे. मग त्याच्यासाठी काय लागतं? या पाणी, अन्न, हवा, ते त्याच्या त्या बॉडीला दिलं गेलं पाहिजे, ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे आईची. प्रोटेक्ट द बॉडी, या बॉडीचं प्रोटेक्शन केलं पाहिजे. म्हणजे थंडी असेल तर उबदार कपडे घातले पाहिजेत, उन्हाळा असेल तर व्हाईट ड्रेस घातले पाहिजेत. हे म्हणजे याचं प्रोटेक्शनचा एक भाग आहे, एक भाग सांगितला मी तुम्हाला. म्हणजे प्रत्येक वेळेस बॉडीचं प्रोटेक्शन करणं ही आईची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. अँड द राईट युटिलायझेशन ऑफ अ बॉडी, म्हणजे हे डोळे, हे बॉडी आहे, बॉडीचा पार्ट आहे, ते कशासाठी दिलेले आहेत, त्याचं राईट युटिलायझेशन करा. कान, नाक, बरोबर आहे, बॉडी, एव्हरी बॉडी पार्ट वी हॅव टू यूज फॉर द राईट युटिलायझेशन. ही आयची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. इज दॅट क्लिअर? अँड द फिलिंग ऑफ अबाव इन आय, म्हणजे हे ज्यावेळेस आयला माहित आहे की आयची रिस्पॉन्सिबिलिटी नर्चरिंग ऑफ अ बॉडी, प्रोटेक्शन ऑफ अ बॉडी अँड राईट युटिलायझेशन ऑफ अ बॉडी, हे ज्यावेळेस फिलिंग आयमध्ये असेल, दॅट इज कॉल्ड ॲज अ संयम. त्याला आपण काय म्हणतो? सेल्फ रेग्युलेशन. व्हॉट इज मीन बाय द संयम? द फिलिंग ऑफ आय टू नर्चर द बॉडी, टू प्रोटेक्ट द बॉडी, राईट युटिलायझेशन ऑफ अ बॉडी इज कॉल्ड ॲज अ संयम. आहे असा वर्ड घेतलाय बघा, संयम, इंग्लिशमध्ये सुद्धा. वी कॉल इट्स अ सेल्फ रेग्युलेशन. इज इट दॅट क्लिअर? Now what is mean, once again I will repeat, what is mean by that संयम? The feeling of I, म्हणजे आयची रिस्पॉन्सिबिलिटी, आय मध्ये ते फिलिंग असलं पाहिजे. कोणते फिलिंग असलं पाहिजे? की बॉडी पोचली पाहिजे, बॉडीचं रक्षण केलं पाहिजे आणि त्याचा सदुपयोग केला पाहिजे. म्हणजे नर्चरिंग ऑफ अ बॉडी, प्रोटेक्शन ऑफ अ बॉडी अँड द राईट युटिलायझेशन ऑफ अ बॉडी, हे फिलिंग आयमध्ये असणे, याला म्हणलं गेलेलं आहे सेल्फ रेग्युलेशन, संयम. Is it that clear? If I have that the one poll here, let me try to raise that the poll. Are you ready to submit the answer of the poll here? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. 1 minute, please.
Yes, I have that the one poll here. Let me try to launch that poll here. Is the poll is visible? पोल दिसतोय सगळ्यांना? येस और नो? हा सर दिसतोय. Let me try to read the question. The self I is dot dot in a nature and the body is dot dot in a nature. सेल्फला आपण काय म्हणतो? It's conscious and the body is physiochemical. Fast, fast, fast. Already I have given that answer to you. Now, let me stop this poll here. Okay. And that result is in front of you. Okay. So we call the self is a conscious and the body is physiochemical things. Let me check it once again. Yes. Another one poll based on that previous concept. मला वाटतं एक 2-3 दिवस आपण पोलच घेतलेले नाहीये, त्यामुळे प्रिव्हियस कन्सेप्टवरचे पोल तसेच राहिलेले आहेत. Now just check it. Let me read the question first. Now the poll in front of you is the activity of desire, thought, expectation together is called as, and the options in front of you are: one is a body, second is a health, third one is a imagination, and fourth one is a future. Fast, fast. Already that part so many times we discussed. Okay, so let me stop this poll here. Can anyone give me that result? What is the correct answer? Imagination. Imagination, correct. So the three activity of a self and together we call it a imagination. So the third option is a correct. Okay, now let me check it once again. Yes, read this question very carefully. The poll is in front of you. When we assume something about on the prevailing notion is called. प्रिव्हेलिंग नोशन म्हणजे प्रचलित गोष्टी. प्रचलित गोष्टी ज्याला कसलंही सायंटिफिक प्रूफ नाही, बेस नाही, विदाउट नोईंग. वेन वी अज्युम समथिंग अबाउट ऑन द प्रिव्हेलिंग नोशन इज कॉल्ड: नंबर 1 knowing, number 2 preconditioning, number 3 sensation, and number 4 natural acceptance. Okay, so let me stop this poll here. Yes. So what is the correct answer here? Preconditioning. It's a preconditioning. Without knowing, when we assume, we call it a preconditioning. Okay. Let me check it.
see that the poll, the question in front of you is Anushka Phase. Will you please unmute yourself? Yes. So the question in front of you is the requirement of a body is nurturing dot dot and right utilization, and the options are desire, protection, thought, expectation. Okay, so let me stop here. Yes, so can anyone give me that what is the correct answer? protection. Protect. So it's a protection. Already that sentence it is there. Protection. Unmute yourself. Okay, so the responsibility of self to nurture, protect, and the right utilization of a body, the feeling if I have, then this is called as a Sanyam, or we call it a self-regulation. Now let's we try to discuss one by one what is mean by nurturing of a body, protection, and the right utilization. Is it right? So Sanyam, that is we call it a self-regulation, ज्याला तुम्ही काय म्हणू शकता, सेल्फ रेग्युलेशन. तर ते संयम कशाला म्हणलं गेलेलं आहे, द फिलिंग ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी इन द सेल्फ. ते फिलिंग कोणामध्ये आहे, बॉडीला फिलिंग आहे का, नाही. ते फिलिंग किंवा रिस्पॉन्सिबिलिटीचं फिलिंग जे आहे ते आयमध्ये आहे, सेल्फमध्ये आहे. मग ते कसलं फिलिंग, फॉर नर्चरिंग, प्रोटेक्शन अँड द राईट युटिलायझेशन ऑफ अ बॉडी इज कॉल्ड ॲज अ संयम ऑर सेल्फ रेग्युलेशन. इफ देर इज अ संयम इन द सेल्फ, the body will fit and every body part will perform its expected function. म्हणजे ज्या वेळेस आयला त्याची रिस्पॉन्सिबिलिटी माहित आहे, बघा आता आपल्याला पण आपण पण आपल्याला प्रश्न विचारायचा की आपल्या बॉडीचं नर्चरिंग करणं म्हणजे पोसणं, बॉडीला पोसणं, त्यानंतर प्रोटेक्शन करणं आणि त्याचं राईट युटिलायझेशन करणं, हे फिलिंग आपल्यामध्ये आहेत का? आज दिस क्वेश्चन टू युअर सेल्फ. आणि जर ते फिलिंग तुमच्यामध्ये असतील तर डेफिनेटली तुमची बॉडी ही फिट राहणार आहे, फिजिकली फिट राहणार आहे. म्हणजे एव्हरी पार्ट ऑफ अ बॉडी विल परफॉर्म इट्स एक्सपेक्टेड फंक्शन. प्रत्येक बॉडीच्या पार्टचे फंक्शन्स वेगळे आहेत. जसं की आईचं फंक्शन बघण्यासाठी आहे, कानाचं फंक्शन ऐकण्यासाठी आहे, लक्षात येत आहे. तसं ज्यावेळेस आयमध्ये ती रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ते फिलिंग आहेत, त्यावेळेस आपली बॉडी फिट राहू शकते. मग आता तुम्ही स्वतःला प्रश्न विचारायचे की खरंच आपल्यामध्ये ते फिलिंग आहे का? म्हणजे काय की नर्चर करणे म्हणजे त्याचं बॉडीला पोसणे, हे फिलिंग आहे का आपल्यासाठी? मग बॉडीला पोसायचं असेल तर काय केलं पाहिजे, किंवा त्याला पुरेसं पाहिजे त्यावेळेस अन्न दिलं गेलं पाहिजे. ते पण चांगलं अन्न जे जे बॉडीसाठी उपयोगाचं आहे, नाही की जंक फूड, स्पायसी फूड दिलं गेलं पाहिजे. शुद्ध हवा दिली पाहिजे, स्वच्छ पाणी दिलं पाहिजे, की जेणेकरून ती बॉडी चांगल्या प्रकारे पोचली जाईल. हे फिलिंग आयमध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर बॉडीचं प्रोटेक्शन, जसं मी सांगितलं की आता थंडी आहे, थंडीमध्ये उबदार कपडे घातले पाहिजेत म्हणजे बॉडीचं प्रोटेक्शन होऊ शकतं. उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त पांढरे कपडे वापरले पाहिजेत म्हणजे त्याच्यामुळं सनलाईट जास्त ॲक्सेस होणार नाही त्याचं. गेट इट माय पॉईंट. आणि राईट युटिलायझेशन, राईट युटिलायझेशन म्हणजे काय की आपल्याला बॉडी फिट करण्यासाठी त्या बॉडीचे सगळे पार्ट्स व्यवस्थित त्यांचे फंक्शन कंप्लीट होण्यासाठी त्याचं राईट युटिलायझेशन झालं पाहिजे.
म्हणजे आपल्याला माहिती आहे की बाबा आपण राईट युटिलायझेशन म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपली कॅपॅसिटी ही सपोज एक साधारण 40 ते 50 किलो वजन उचलण्याची आहे. मग 100 किलो वजन उचलून कोणाला त्रास होणार आहे? बॉडीला त्रास होणार आहे किंवा काहीतरी तिथं डॅमेज होण्याची शक्यता आहे. मग त्याची ती कॅपॅसिटी म्हणजे त्याचं राईट युटिलायझेशन प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक ठिकाणी त्याचं राईट युटिलायझेशन होणं गरजेचं आहे. म्हणजे काय की आपल्याला माहिती आहे किंवा जास्त वेळ मोबाईल बघितला की डोळ्यांना त्रास होतोय म्हणजे आईला माहित आहे. मग तो जास्त वेळ बघितला नाही पाहिजे म्हणजे त्याचं राईट डोळ्यांचं पण राईट युटिलायझेशन झालं पाहिजे. प्रत्येक बॉडी पार्टचं राईट युटिलायझेशन होणं ही आईची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आणि ज्या वेळेस ते फिलिंग ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी हे आयमध्ये असेल त्यावेळेस डेफिनेटली आपण फिजिकली फिट असणार आहोत. आणि ज्यावेळेस आपण फिजिकली फिट असणार आहे, आपण फिजिकली फिट कधी म्हणतो आपण स्वतःला की ज्यावेळेस माझे सगळे बॉडी पार्ट्स when they will perform their expected function, that time we say that is physically fit. Is it right? Physically fit चा हाच एक अर्थ होऊ शकतो. So this is called as a स्वास्थ्य. आता स्वास्थ्य एक नवीन वर्ड आला बघा. ऍक्च्युली आपण म्हणतो की माझं स्वास्थ्य बिघडलंय म्हणजे काय की आपले बॉडी पार्ट व्यवस्थित फंक्शन करत नाहीयेत, त्यांचं त्यांचं फंक्शन करत नाहीयेत. म्हणजे आपण म्हणतो की मी आजारी पडलोय. म्हणजे आपण काय म्हणतो स्वास्थ्य नाहीये माझं, स्वास्थ्य बिघडलंय. म्हणजे स्वास्थ्य म्हणजे काय नेमकं बघा की ज्यावेळेस आपण फिजिकली फिट असणार आहोत आणि त्यावेळेस आपले प्रत्येक बॉडी पार्ट हे त्याचं त्याचं ठरलेलं फंक्शन व्यवस्थितरित्या कंप्लीट करत असतील, दॅट टाइम दॅट कंडिशन ऑफ अ बॉडी इज कॉल्ड ॲज अ स्वास्थ्य. आणि संयम म्हणजे काय की बॉडीला पोसणे, त्याचं संरक्षण करणे आणि त्याचं सदुपयोग करणे, दॅट इज कॉल्ड ॲज अ संयम. ते फिलिंग आयमध्ये असणं हे संयम आहे. सो दिस संयम इज रिलेटेड टू फिलिंग अँड फिलिंग म्हणलं की आय आलं बघा तिथं. अँड स्वास्थ इज रिलेटेड टू द बॉडी म्हणजे त्या ठिकाणी ते बॉडीचे पार्ट त्यांचं त्यांचं फंक्शन आलं बघा. हे दोन टर्म्स व्यवस्थित लक्षात घ्या, त्यांच्यामध्ये कन्फ्युजन ठेवू नका. संयम मीन्स व्हॉट अँड स्वास्थ्य मीन्स व्हॉट. लेट मी ट्राय टू डिफाईन दॅट द स्वास्थ्य. स्वास्थ्य हेल्थ कधी म्हणतो की आपली हेल्थ चांगली आहे, प्रकृती चांगली आहे, इज द कंडिशन ऑफ अ बॉडी म्हणजे ती बॉडीची कंडिशन आहे, ती बॉडीची स्टेट आहे वेअर एव्हरी पार्ट ऑफ अ बॉडी इज परफॉर्मिंग इट्स एक्सपेक्टेड फंक्शन. म्हणजे जे काही बॉडीचे पार्ट आहे, जे काही त्यांचं फंक्शन आहे ते ज्यावेळेस व्यवस्थितरित्या होत राहत असेल त्यावेळेस आपण काय म्हणतो की माझ्याकडे चांगली हेल्थ आहे, माझ्याकडे स्वास्थ्य आहे. Is right? So this is the two terms. One is a Sanyam and another one is a the Swasthya is there. So please try to remember that. There is a harmony within a body. मग हार्मोनीमध्ये आपल्या बॉडीमध्ये बघा ऑलरेडी मी सांगितलं की बॉडी ही रेग्युलाइज्ड आहे, सेल्फ रेग्युलेटेड आहे. म्हणजे काय की आपल्याला माहित आहे की झोपायचं असेल तर नेमकं काय केलं पाहिजे, कुठले बॉडीचे पार्ट तिथं ते काम केले पाहिजे. टी व्ही बघायचं असेल तर कुठल्या बॉडीनं काम केलं पाहिजे, जेवण करायचं असेल तर कुठल्या बॉडीनं काम केलं पाहिजे. म्हणजे हे सगळ्या ठरलेल्या गोष्टी आहेत, ते ॲटोमॅटिक होत राहतात, तुम्हाला जास्त काही वर्क करायचं नाही. दॅट्स वाय वी से दॅट देर इज अ हार्मोनी विदिन ऑल बॉडी पार्ट्स. म्हणून तर आपण त्याला काय म्हणलेलं आहे, इट इज अ सेल्फ रेग्युलेटेड पार्ट्स आर दॅट. ते त्यांचं काम व्यवस्थित कंप्लीट करतात, जास्त वर्क घेण्याची गरज पडत नाही. इज राईट? इट इज फिट फॉर यूज बाय द सेल्फ. मग ज्यावेळेस आपली बॉडी फिट असेल त्यावेळेस सेल्फ हा त्या बॉडीचा सदुपयोग करू शकतो. म्हणजे आयला माहित आहे की बॉडी ही फिट असली पाहिजे, फिजिकली फिट असली पाहिजे की जेणेकरून आईच्या सगळे जे काही वर्क्स आहेत ते बॉडीच्या मार्फत व्यवस्थित कंप्लीट होतील. दॅट आय नो दिस थिंग्स. बट द टुडे वी आर ऑब्झर्विंग द थिंग्स द लॅक ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी टुवर्ड्स द बॉडी. पण आजचं जर करंट सिच्युएशन जर बघितलं तर आज सगळ्यांची प्रकृती ही थोडीशी खराब होत चाललेली आहे. मग ते कशामुळं खराब होत चालले याचा आपण अभ्यास करत नाही आहे व्यवस्थित, किंवा किंबहुना आपण असं म्हणू शकतो की
द लॅक ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी टुवर्ड्स द बॉडी. म्हणजे आपण बॉडीकडे व्यवस्थित लक्ष देत नाही. आईची रिस्पॉन्सिबिलिटी व्यवस्थित कंप्लीट होत नाही बॉडीच्या बाबतीमध्ये. कारण आत्ता जर तुम्ही बघितलं समाजामध्ये तर भरपूर व्यक्तींना फार फिजिकली त्रास चालू झालेले आहेत. ते BP असेल, तो शुगर असेल, तर तो हे तर नॉर्मल होऊन बसलेला आहे. लक्षात येत आहे. मग कोणाला किडनीचा त्रास असेल, कोणाला लिव्हरचा त्रास असेल, कोणाला डोळ्यांचा त्रास असेल, कानांचा त्रास असेल. म्हणजे काय की हे ॲक्च्युअली आपल्याला त्रास नव्हते, ते आता चालू झालेले आहेत. याचा अर्थ वी आर नॉट टेकिंग द केअर ऑफ अ बॉडी. हे फक्त आणि फक्त एकाच गोष्टीमुळे आहे की आपण बॉडीची केअर पाहिजे त्या वेळेस पाहिजे ते दिलं न गेल्यामुळं, त्याची केअर न केल्यामुळं घडलेल्या गोष्टी आहेत. This is observed nowadays in all human beings. Is it right? The tendency of medication to suppress that illness. म्हणजे थोडंसं जरी आपल्याला बघा सर्दी झाली किंवा थोडंसं डोकं दुखायला लागलं की आपण लगेचच टॅबलेट घेतो. मग ते डॉक्टरना विचारून घेतले जातील किंवा डॉक्टरना न विचारता घेतल्या जातील. म्हणजे तो जो काय आजार आहे तो सप्रेस करण्याचा जे काही मेडिसिन जी घेतो आणि त्याच्यामुळं भविष्यामध्ये जे काही किडनी खराब होणे, लिव्हर खराब होणे, मग बाकीचे जे काही आजार होत आहेत ते याच गोष्टीमुळं होत आहेत. ॲक्च्युली मेडिसिन घेतलं पाहिजे, त्याच्या त्याच्या विरोधात नाही आहे कोणीसुद्धा. पण त्याची योग्य वेळ आणि योग्य ते मेडिसिन डॉक्टरांना विचारल्याशिवाय मेडिसिन घेतलं नाही पाहिजे, हे सगळ्यांना माहीत आहे. पण आपण कितीतरी वेळेस बघा, सर्दी झालं मेडिकलमध्ये जातो, हे सेट्रिजिन गोळी द्या. त्यानंतर काय डोकं दुखायला लागलं, एक पॅरासिटामॉल द्या. आपण सरळ सरळ सांगतो, आपल्याला ते माहीत झालंय आजकाल. लक्षात येतंय. आणि त्याच्यामुळं काय होतंय की आत आपल्या बॉडीमध्ये कुठंतरी तो आजार हा सप्रेस होतो आणि भविष्यामध्ये त्याचा पुन्हा उद्भवण्याची शक्यता जास्त आहे किंवा त्याचे साईड इफेक्ट्स होण्याची जास्त आहे. आणि हेच सगळ्या गोष्टी आज आपण भोगतोय. इज इट राईट? द पोल्युटेड वॉटर, आपल्याला पिण्यासाठी योग्य प्रकारचं पाणी नाही आहे, ते पोल्युटेड वॉटर आहे. एअर पोल्युशन आहे. हे जे काही इंडस्ट्रीज होत आहेत, जे बाकीचे जे काही भरपूर व्हेकल्स वाढत आहेत, त्यांच्यामुळं जे एअरचं पोल्युशन होतं आहे, त्यामुळं आपल्याला शुद्ध हवा मिळत नाही आहे. अँड द फूड, आता सध्या सगळीकडे केमिकल्स युक्त फूड मिळत आहेत. म्हणजे जे आपण जे म्हणतो की आता बघा थोडासा ट्रेंड येऊ लागला आहे सेंद्रिय फूड. माहीत नाही ते किती सेंद्रिय आहेत का नाही, ते का फक्त केमिकल वापरलेत, नाव दिलं गेलेलं आहे सेंद्रिय. वी डोंट नो ॲक्च्युअली. बरोबर आहे. पण जर आपल्याला बॉडीची नर्चरिंग ऑफ द बॉडी म्हणजे त्याचं जर पोसायचं असेल तर आईला हे माहीत आहे की त्याला चांगलं अन्न, शुद्ध पाणी आणि शुद्ध हवा या बेसिक 3 गोष्टी दिल्याच गेल्या पाहिजेत. तर आणि तर आपण फिजिकली फिट राहू शकतो. इज इट राईट? पण ते तसं होतंय का? आता तुम्ही म्हणताल की शुद्ध हवा नाहीये, मग आता मी कुठून आणू, कसं काय देऊ? पण शुद्ध हवा नाहीये याच्यासाठी कारणीभूत आपणच आहोत. शुद्ध पाणी नाहीये, ते पिण्यासाठी पिण्यायोग्य नाही, तरी पण ते आपण घेतोय, तरी त्याच्यासाठी पण कारणीभूत आपणच आहोत. त्यामुळे चांगल्या प्रकारचे अन्न मिळत नाहीये, त्याच्यासाठी पण कारणीभूत आपण. म्हणजे ऑल ह्युमन बीइंग्स आर द रिस्पॉन्सिबल फॉर दिस थिंग्स. बट इट इज रिक्वायर्ड. आणि एक सेंटेन्स मी इथं सांगतो बघा, पुढच्या 10 ते 15 वर्षामध्ये अक्षरशः शुद्ध हवा मिळवण्याचे पैसे घेतले जातील. आता जसं आपण बघतो की फार पूर्वी एक म्हणजे 15-20 वर्षापूर्वीचा जर काळ बघितला तर पाणी विकत कुठे मिळत नव्हतं. पाणी ही नॉर्मल गोष्ट होती. लक्षात येतंय? परंतु ती आत्ताच्या याच्या सिच्युएशनमध्ये पाणी विकत मिळते. मिनरल वॉटर बाटलीमधले विकत मिळायला लागलंय. मग का म्हणून शुद्ध हवा विकत मिळणार नाही? ही वेळ येणार. लक्षात येतंय? पण ती वेळ जर येऊ द्यायची नसेल तर मग आपल्याला काय, आपली रिस्पॉन्सिबिलिटी काय, त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, ती जर हालचाल जर आपण आत्ताच जर केली
तर डेफिनेटली भविष्यामध्ये येणारे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते डेफिनेटली कुठं ना कुठं तरी त्याच्यावरती आळा घालणे किंवा संपवणे याचं काम होऊ शकतं. परंतु ते तशा प्रकारचं वर्क आपल्याकडून होत नाही. म्हणजे त्याच्यासाठी त्यामुळं तर आपण काय म्हणतो की वी आर हॅव्हिंग द लॅक ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी टुवर्ड्स द बॉडी. सगळ्याच मानवाचं, आपण एकट्याचं म्हणत नाही, सगळ्यांचं साठी काय आहे की वी आर हॅव्हिंग लेस रिस्पॉन्सिबल अबाउट द बॉडी. पण हे आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे की जर बॉडी असेल, व्यवस्थित असेल, फिजिकली फिट असेल, तर आणि तरच आय सगळ्या गोष्टी करू शकणार आहे. आणि आय सगळ्या गोष्टी जर करू शकला तरच आपण आनंदी राहू शकणार आहे. म्हणजे हे चेन बघा कुठं आहे ते फार मोठी चेन आहे ॲक्च्युअली. पण ती चेन कुठंतरी ब्रेक होत चालली आहे आणि त्याच्यामुळं आपण अनहॅपी होत राहिलो. लक्षात येत आहे. सो दॅट थिंग्स वी नीड टू टेक केअर रिगार्डिंग दॅट बॉडी इज देर इज अ नीड टू टेक केअर ऑफ अ बॉडी. म्हणजे आपल्या बॉडीची व्यवस्थित काळजी करणं हे गरजेचं आहे. आता याच्यामध्ये काळजी करणं म्हणजे नेमकं कशी काळजी करणं, आता हा पण प्रश्न मी तुमच्या समोर आला असेल की आपल्याला माहित आहे की बाबा शुद्ध पाणी पाहिजे, शुद्ध अन्न पाहिजे, शुद्ध हवा पाहिजे, बॉडीची केअर केली पाहिजे. मग नेमकं काय केलं पाहिजे? डेफिनेटली व्हॉट इज द प्रोसेस, व्हॉट इज द प्रोग्राम टू टेक केअर ऑफ अ बॉडी. मग ह्या बॉडीची काळजी करणे, त्याची केअर करणे म्हणजे नेमकं काय, त्याच्यामध्ये काय आलं पाहिजे? तर सिंपल गोष्टी आहेत बघा. नर्चरिंग ऑफ द बॉडी, त्याला पोसणे म्हणजे काय की त्याला चांगली हवा द्या, चांगलं पाणी द्या, चांगलं अन्न द्या, तर डेफिनेटली बॉडी ही पोसली जाईल चांगल्या प्रकारे. म्हणजे त्याचं वाढ चांगल्या प्रकारे होईल. गेट इट माय पॉईंट. सेकंड थिंग इज द प्रोटेक्शन, संरक्षण म्हणतो आपण त्याला, अँड द राईट युटिलायझेशन ऑफ युअर बॉडी, वी कॉल इट्स अ सदुपयोग. नाव द नर्चरिंग ऑफ अ बॉडी, पोसणे म्हणजे नेमकं काय बघा, इज डन थ्रू प्रॉपर फूड, एअर, वॉटर एटसेट्रा, ज्याला आपण आहार म्हणतो. त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे फूड असलं पाहिजे, हवा असली पाहिजे, पाणी असलं पाहिजे. इन्क्ल्यूड्स इंजेक्शन, अंतर्ग्रहण, डायजेशन, पचन अँड एक्सक्रेशन, उत्सर्जन. म्हणजे आपल्या बॉडीच्या ह्या ज्या काही 3 बेसिक क्रिया आहेत ह्या जर व्यवस्थित होत असतील, जे आपण चांगलं अन्न, चांगलं हवा, चांगली पाणी, त्यानंतर आपली पचनशक्ती चांगली, उत्सर्जन व्यवस्थित असेल तर डेफिनेटली बॉडीचं नर्चरिंग होऊ शकतं. म्हणजे बॉडी चांगल्या प्रकारे पोचली जाऊ शकते. हे सगळ्यांना माहीत आहे, याच्यामध्ये नवीन काही नाही. म्हणजे मी सांगतोय म्हणजे ते काय वेगळं आहे किंवा नवीन आहे, दॅट इज नॉट द थिंग्स. बट शेवटी पुन्हा तिथं येतोय की ह्याच्याकडे आपलं लक्ष आहे का नाही. म्हणजे वेदर वी नो दीज आर द रिस्पॉन्सिबिलिटीज ऑफ आय, ह्या आयच्या रिस्पॉन्सिबिलिटी आहेत आणि त्या ॲक्च्युली रिस्पॉन्सिबिलिटी आहेत इथंपर्यंत ठीक आहे, परंतु त्या रिस्पॉन्सिबिलिटी आय व्यवस्थितरित्या फुलफिल करतोय का याच्याकडे आपलं लक्ष असणं फार गरजेचं आहे. दॅट इज द पॉइंट हिअर. देन द प्रोटेक्शन ऑफ अ बॉडी, संरक्षण मीन्स व्हॉट इज डन थ्रू द फॉलोइंग प्रोग्राम. प्रॉपर अपकीप द बॉडी म्हणजे आहार विहार. आता त्याचं बॉडीचं संरक्षण करायचं, जसं मी सांगितलं, आता एक उदाहरण दिलं की भाऊ थंडी असेल तर उबदार कपडे घालणे, हे साहजिक आहे, नॉर्मल लास्ट आहे. स्लाइड लास्ट स्लाइड दाखवा. हां सर, झालं. Now the protection of a body, संरक्षण, is done through the following program. Proper upkeep the body म्हणजे आहार विहार आपला चांगला असला पाहिजे. फिजिकल लेबर अँड एक्सरसाइज म्हणजे आपल्याला माहित आहे की जर आपल्याला बॉडी फिट करायची असेल तर फक्त चांगला आहार असून पण उपयोग नाहीये, आपल्याला त्याच्यासाठी थोडासा व्यायाम करणं गरजेचं आहे. आता हे किती जणांना, सगळ्यांनाच माहित आहे, 100% लोकांना माहित आहे की जर फिजिकली फिट राहायचं असेल तर दररोज थोडा का होईना व्यायाम करणं गरजेचं आहे. आता तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा की आपण किती जण व्यायाम करतो. मी पण मला प्रश्न विचारतो, रेग्युलरली आपण करतो का? मग जर करत नसेल तर मग ती रिस्पॉन्सिबिलिटी कंप्लीट होते का आईची? आईला हे माहित आहे ना, आपल्या आईला म्हणजे सेल्फला हे माहीत आहे की जर बॉडी जर व्यवस्थित ठेवायची असेल तर दररोज रेग्युलरली
व्यायाम एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. बट वी आर नॉट टेकिंग केअर ऑफ द बॉडी. म्हणजे ते फक्त माहीत आहे, परंतु ते इम्प्लिमेंट होत नाही. दॅट इज द टुडेज प्रॉब्लेम इज दॅट. म्हणजे हा खरा तो स्वतः म्हणजे आजचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहे, परंतु आपण त्या इम्प्लिमेंट करत नाही. दॅट इज द पॉइंट हिअर. देन द प्राणायाम आसन ऑर द वी कॉल इट्स अ प्राणायाम. आपल्याला माहीत आहे आता प्राणायामची पण फार गरज आहे. प्राणायामची गरज म्हणजे प्राणायामनं आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजन लेवल चांगल्या प्रकारे मेंटेन होतो. आणि मला वाटतं या कोविड-19च्या सिच्युएशनमध्ये फार मोठा अभाव तर फक्त ऑक्सिजन लेवलचाच होता शरीरामध्ये. लक्षात येत आहे. आणि त्या गोष्टी मेंटेन केल्या जातात प्राणायामने. मग आपण किती दररोज प्राणायाम करतो, त्याला पुरेसा वेळ देतो का नाही, हे प्रश्न आपण स्वतःला विचारणं गरजेचं आहे. आणि मग तुम्ही म्हणू शकता की डेफिनेटली आय कॅन टेक द केअर ऑफ माय बॉडी, अदरवाईज नॉट. देन द ट्रीटमेंट ऑफ अ बॉडी. मग सपोज खरंच बाबा आपण आजारी पडलोय, तर बरोबर ट्रीटमेंट पण घेणं गरजेचं आहे. म्हणजे त्यावेळेस डॉक्टरने विचारून मेडिसिन घेणं गरजेचं आहे. परंतु उगाच छोटं थोडंसं डोकं दुखतंय, थोडी सर्दी होते किंवा थोडं काय वाटतंय की लगेच आपण मेडिसिन घेणं ते चुकीचं आहे. खरंच आपण आजारी पडलोय, म्हणजे ताप आला, हे आलंय, ते झालंय, की डेफिनेटली आपल्याला डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषध घेणं पण गरजेचं आहे. हे म्हणजे झालं प्रोटेक्शन ऑफ अ बॉडी. बघा, बॉडीची केअर करणे काय, तर त्यातला पहिला पार्ट झाला तो पोसणे, बरोबर आहे. आता हा दुसरा पार्ट जो झाला तो संरक्षण करणे. अँड दीज आर द थिंग्स. Maybe number of things are there, but I just put three, four things in front of you here. Is it right? And the last one is a right utilization of a body. सदुपयोग. आता ह्याच्यामध्ये तर आपण फेलच राहतोय. का? तर 24 तास त्या कम्प्युटर पुढं आहे आपण. 24 तास ते मोबाईलचे स्क्रीन आपल्या समोर आहे. बरोबर आहे? किंवा टेलिव्हिजन आपल्या समोर आहे. मग त्याचा डेफिनेटली आपल्या मनावरती, आपल्या ब्रेनवरती, आपल्या बॉडीवरती किंवा आपल्या आईजवरती डेफिनेटली कुठेतरी परिणाम होतो. हे सगळ्यांना माहिती आहे, नवीन काहीच नाही आहे. पण तरी पण ते होत आहे. मग याचा सदुपयोग करून घेतोय का आपण या बॉडीचा? दुसरी गोष्ट, कितीतरी वेळेस आपण बाहेर जाऊन जंक फूड घेतो. आपल्याला माहित आहे किंवा जंक फूड इज नॉट गुड फॉर अवर हेल्थ. म्हणजे ते आपल्या बॉडीला ते चांगलं नाही आहे, पण ते घेत राहतो आपण, कायम घेत राहतो. भूक नसली तरी ते घेत राहतो. मग त्याचा सदुपयोग होतोय का त्या बॉडीचा? लक्षात येते. दॅट इज कॉल्ड एज अ राईट युटिलायझेशन ऑफ अ बॉडी. इज इट राईट? सो by I using that instrument or equipment to help the body, there is a need for the correct appraisal of our physical need. म्हणजे आपल्यामध्ये त्याचं करेक्ट अप्रायझल असणं, करेक्ट अंडरस्टँडिंग म्हणजे राईट अंडरस्टँडिंग असणं हे गरजेचं आहे. फूड फॉर नर्चर इज लिमिटेड. बघा, मी आत्ताच सांगितलं, भूक नसलं तरी आपण ते घेत राहतो. काही काही जणांना ते खात राहण्याची सवय असते बघा, फक्त खात राहणे. मग ते शरीराला गरज आहे नाही याचा विचार होत नाही. परंतु आपल्याला हे लक्षात येणं गरजेचं आहे की फूड, अन्न हे बॉडीला नर्चर करण्यासाठी आहे आणि ते लिमिटेड प्रमाणात असणं गरजेचं आहे. ते जास्त जरी झालं किंवा कमी जरी झालं तरी ते चालणार नाही. त्याचं त्याचं नर्चरिंग म्हणजे त्याचं पोसणं व्यवस्थितरित्या होणार नाही. ते लिमिटेड. मग ते कुणाला किती गरजेचं आहे, ते त्याच्या शारीरिक श्रमावरती, त्याच्यावरती कंट्रोल असणं फार गरजेचं आहे. ते सगळ्यांना माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे त्यासाठी तर इथं बेस्ट सेंटेन्स दिलं. आणि कितीतरी वेळेस आपल्या बाबतीत पण असं होतं बघा, भूक नसलं तरी आपण ते खात राहतो. बट इट इज नॉट, म्हणजे त्याचं राईट युटिलायझेशन होत नाही. इज राईट. सो दॅट्स वाय द वन सेंटेन्स इट इज रिटन हिअर, फूड फॉर नर्चरिंग इज लिमिटेड. ते लिमिटेड प्रमाणामध्ये आहे त्याचं. क्लोथ, शेल्टर एटसेट्रा इज ऑल्सो लिमिटेड. म्हणजे बॉडीचं प्रोटेक्शन करण्यासाठी जे काय आपण क्लोथ वापरतो, शेल्टर वापरतो, ते पण आपल्याला लागणारी गोष्ट लिमिटेडच आहे. इज इट राईट? दॅट इन्स्ट्रुमेंट इक्विपमेंट्स आर लिमिटेड. इज इट राईट? सो with this
three things. What are these three things? Number one, once again, nurturing of a body, पोसणे. Number two, protection of a body, संरक्षण करणे. And number three, right utilization of a body, म्हणजे सदुपयोग करणे. These are the program to take care of our body. हा actually program आहे. Is it right? So with this, let me stop here today. If you have that any doubt, so you please try to ask me.